नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत थंडगार मँगो फालुदा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। रोज फालुदा बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे सब्जा घेतलेला आहे। यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचे। अर्धा तास भिजू घालायचं याला। त्यानंतर तो असा फुललेला आहे। आता मी इथे एक पातेले घेतलेले आहे, त्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालून घेऊया। गॅस ऑन करायचा। साखर घालून घेऊया 2 चमचे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे। पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण 4 ते 5 चमचे शेवया घेतल्या त्या घालून घेऊया आणि 1-2 उकळ्या घेऊया। 2-3 मिनिटं आपण शेवया शिजू द्यायच्यात। या शेवया आपण घरी बनवलेल्या खिरीसाठी वापरतो त्या शेवया आहेत। 2-3 मिनिटं झालेले आहेत। शेवया आपल्या छानपैकी शिजलेल्या आहेत। गॅस बंद करूया। चाळणीमध्ये ओतून घेऊया। थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवूया आपण। आपल्या शेवया थंड झालेल्या आहेत आणि आपला सब्जा पण छानपैकी भिजलेला आहे। आता आपण पुढची स्टेप करूया। आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। यामध्ये आपण 4-5 चमचा आंब्याच्या फोडी घालून घेऊया। 1 बाउल मी इथे आंब्याच्या फोडी घेतलेल्या आहे। मिक्सर मधून बारीक करून घेऊया। आता आपला मँगो पल्प बारीक झालेला आहे। आपण एका बाउल मध्ये काढून घेऊया। आता आपण मँगो पल्प साइडला ठेवूया। आता आपण या मिक्सरचं तेच भांडं वापरायला घेतलंय। आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास दूध ओतून घेऊया। थंड दूध घेतलेलं आहे मी। फ्रीज मध्ये ठेवलेलं दूध आहे 1 ग्लास घेतलेलं। त्यामध्ये या आंब्याच्या फोडी घालून घ्यायच्या। थोड्याशा गार्निशसाठी बाकी ठेवल्यात मी। दोन चमचे साखर घालून घ्यायची यामध्ये। आईस क्यूब टाकून घ्यायचे थोडेसे। मँगो आईस्क्रीम घेऊया 1 चमचाभर। तुम्हाला लागलं तर तुम्ही व्हॅनिला आईस्क्रीम पण वापरू शकता। आता आपण हे मिक्सर मधून काढून घेऊया। आता आपलं हे मिश्रण बारीक झालेलं आहे, साईडला ठेवूया आपण। आता मी इथे 2 सर्विंग ग्लास घेतलेले आहेत। आता यामध्ये आपण मँगो पल्प घालून घेऊया। सब्जा घालायचा आहे 2-2 चमचे। तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात पण घालू शकता। शेवया घालून घेऊया। तुम्हाला लागलं तर तुम्ही मार्केटमध्ये मिळणाऱ्या रेडीमेड शेवया सुद्धा वापरू शकता यासाठी। थोडीशी तुटी फुटी घालून घ्यायची। आता मिक्सर मधून काढलेलं मिश्रण यामध्ये घालून घेऊया। आईस्क्रीम घालून घेऊया। आता यावरती ड्रायफ्रूट घालून घ्यायचे। बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे मी इथे। थोडीशी तुटी फुटी घालूया।
त्याच्या स्लाइड घालायच्यात. थोडासा मँगो पल्प घालून घेऊया. आता आपला मँगो फालुदा तयार झालेला आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. थँक्यू.